आंबा लेतस का? मना आंबा मा कस बद बद रस दादा कसा पेस आंबा ना रस. चला आंबावाले या. चला आंबाले आंबा. चला आंबा. जो आंबा तुमले कोटेच नाही भेटाव तो आंबा आपला पण भेटे तुमले. आपला पण फक्त आणि फक्त आपला पण भेटे. चला हापूस बिपूस कापूस प्रत्येक टाईप ना आंबा सापडते तुमले आपला पण. बोला मावशी काय देऊ तुम्हाला? चांगला आंबा दखुडते बो आपले. मावशी आठेबटा चांगलाच आंबा आहे. तुम्ही फक्त उचला ना. बोला फक्त कितला क्विंटल पॅक करू? हो मन दादा एवढा क्विंटल बिंटल न करू. 1 किलो दे तेवढा. चला हो दादा आंबा लेतस का? मना आंबा मा कस बद बद रस दादा कसा पेस आंबा ना रस. चला गोड गोड आंबा आंबट आंबट आंबा तिका तिका आंबा. बोला बोला लवकर बोला. टाइम नाही आपला पण. कितला आंबा देऊ तुमले दादा? तुम्ही पण जे चांगलं होई ना भाऊ ते दे माले. अहो मना पण फक्त A1 क्वालिटी ना आंबा राहतस. तुमले पटी ते लेवा नाही तर मग जावा. बोला कोणता टाईप ना आंबा देऊ? हापूस कापूस चिकूस? आई कापूस आणि चिकूस कोणता कंपनी नाही? अहो दादा एकच नंबर आंबात बर का द्या. दुनिया मा कोटेच तसा आंबा भेटावणे बर का तुमले. फक्त आणि फक्त आमना वावरेस मा पिकतस त्या. बरं बेटा ठीक शे मग. बरं मग एक काम करते. बटा व्हरायटीज माहीन पावशेर कर दे माले. हाटे बटा लोके इसन 5-5 6 किलो पॅक करीसन ली जातस आणि तुले पावशेर कथान देऊ? नाही ना पावशेरवाला ले नाही तर 2 किलो ले नाही तर नाही बेटा. अशा दमक्या दिसन आंबा एकच तू कोणतू ना आटे ना आंबा ले जे आधी मालनी पाहिजे बो ना आंबा. आणि वय साला डोंट अंडर एस्टिमेट द पॉवर ऑफ आंबावाला. चला एक दिन बटासले दकाडसू आंबा एकीसन करोडपती बनसू आणि बटासले पैसा दकाडसू म्हणा. चला आंबावाला या. चला गोड गोड आंबा तिका तिका आंबा या. चला आंबाल्या आंबा फुकट माल्या इकत माल्या फक्त आणि फक्त आंबाल्या. बोल भाऊ तुला कितला आंबा देऊ? मी आंबा लेवान करताना येले रे भाऊ. मग आटे का भाऊ ना मी CID माईन येले. CD माईन? ओ दादा अरे मी आंबा कस रे आई CD नी कस रे भाऊ. मी जायचं समोर ना दुकानवर लिहिले वय. ओ चगेल ना CID ऑफिसर शे मी स्पेशल तुला आंबा चेक करायसाठी येले. आंबा म्हणा आंबानी दुकान म्हणी आणि तू कोणचे आंबा चेक करणारा? वय तू घर वय टाका रे यार जेल मा हवालात मा कोंडा आले. चल रे चल. हो बापरे आहो तर खरं जी लागा रे भू. हो साहेब सोडा ना हो जाऊ द्या ना हो चुकी होई गेली मन गई. माफ करा माले हो सोडा ना हो. हो साहेब माफ करा ना हो माले. माफ करा ना माले सोडा ना. हो बापरे मना आंबाना दुकान गए रे भू. काय रे हो सोन्या उठ ना रे. काय बडबड करा ना दादा झोप मा. हो मना आंबाना दुकान सोडा ना हो दादा आते पण नाही कराव ना असं. उठणार हो दलिंदर कथाना. काय होय ना कोणता आंबाना दुकान चालू आहे तुला? होय मना सपना म्हणा एकदम मोठा आंबाना दुकान होता आपलं. आणि त्या दुकानना चक्कर मा CID माले आवडली चालली होती. हा वय अंग बिंग वय